आणखी एकदा. हा पाय कुठे आहे, याची टाच कुठे आहे हे बघा. आता इकडे बघा, ही टाच कुठे आहे, हा घोटा कुठे आहे दिसत, हा कुठे आहे आणि हा कुठे, हा पुढे आहे ना. मी कुठेतरी व्हिडिओ मध्ये तीन आहे ना दिसत. आता आपण ह्याची जेव्हा सोडा सोडा दूर दूर पर्यंत संबंध याचा काही. हे हड्डी तुटते. आलं का दोन. हो इकडे लेवल तुम्ही पण बघू शकता सर. इथून पण सोडा सोडा. खूप वरती होता, आता बघा भरपूर कमी झालंय ना. अरे बापरे. सोडा लाईक